हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल धनश्री क्लासेस। आपण इथे बघा इंडियन टैलेंट या एग्जामचं वर्कबुक सोडत आहोत। इथे बघा सब्जेक्ट सायन्स आणि क्लास फर्स्ट फर्स्ट क्लासचं सायन्स वर्कबुक आहे। या अगोदर आपण लेसन नंबर 1 एंड लेसन नंबर 2 म्हणजे 2 चैप्टर आपले इथे सोडून झालेले आहेत। इथे बघा चैप्टर नंबर फर्स्ट मी एंड माय बॉडी आणि चैप्टर नंबर सेकंड लिविंग और नॉन लिविंग, हे आपले दोन चैप्टर इथे झालेले आहेत। तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण या वर्कबुकचा चैप्टर नंबर 3 प्लांट्स अराउंड अस हे बघणार आहोत। प्लांट्स अराउंड अस चैप्टर नंबर 3, तर ठीक आहे, आता आपण बघणार आहोत चैप्टर नंबर 3। त्या अगोदर मुलांनो, जर तुम्ही चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर करा। मी या अगोदर जी व्हिडिओ अपलोड केलेली आहे ती तुम्हाला त्यातून समजतील, आणि यानंतरही मी जी चैप्टर घेणार आहेत वन बाय वन ती तुम्हाला समजतील। आणि जर चॅनल सबस्क्राइब केलं असेल तर व्हिडिओ अपलोड केल्यावरती तुम्हाला लगेच समजतील। तर ठीक आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि समजून घ्या। तर आता आपण बघणार आहोत चैप्टर नंबर 3 वरील क्वेश्चन अँड आंसर। क्वेश्चन नंबर फर्स्ट, ऑब्जर्व द फिगर अलॉन्ग साइड एंड चूज द करेक्ट ऑप्शन फॉर ए लिविंग ऑफ ल्यूज। ते ऑप्शन नंबर ए, प्लांट इज अवे फ्रॉम सनलाइट, आणि बी, प्लांट इज लैकिंग वॉटर, सी, बोथ ए एंड बी, आणि डी, नन ऑफ दीज। तर याचा आन्सर काय येईल? ए एंड बी दोन्ही पण येईल, म्हणजे आन्सर येईल ऑप्शन नंबर सी, बोथ ए अँड बी। ठीक आहे, पुढे बघा क्वेश्चन नंबर 2, द व्हेजिटेबल दॅट इज नॉट अ फ्रूट। खाली व्हेजिटेबल्स दिलेले आहेत, त्यातील कोणतं फ्रूट नाही आहे। द व्हेजिटेबल दॅट इज नॉट अ फ्रूट इज, इथे पोटॅटो, टोमॅटो, कॅप्सिकम अँड ब्रिंजल। आता पोटॅटो हे काय आहे? कंदमूळ आहे। त्यानंतर टोमॅटो, कॅप्सिकम आणि ब्रिंजल हे काय आहे? जमिनीच्या वरती येणाऱ्या भाज्या आहेत। म्हणून द व्हेजिटेबल इज नॉट अ फ्रूट इज, हे काय येईल आन्सर? येईल ऑप्शन नंबर ए, पोटॅटो। ठीक आहे, थर्ड, बिटर गार्ड इज अ, बिटर गार्ड काय आहे? ट्री, हर्ब, क्लाइंबर का श्रब, बिटर गार्ड आहे क्लाइंबर म्हणजे वेल, ऑप्शन नंबर सी। पुढे वी गेट ऑइल फ्रॉम, आपल्याला ऑइल कशापासून मिळतं? ग्राउंड नट, शुगर केन, कोकोनट, बोथ ए अँड बी असे ऑप्शन दिले आहे चार। ग्राउंड नटपासून आपल्याला म्हणजे शेंगदाण्यापासून तेल मिळतं, शुगर केनपासून नाही, आणि सी, कोकोनट, कोकोनटपासून पण आपल्याला तेल मिळतं, म्हणजे ऑप्शन नंबर डी येईल आपला, ए अँड सी, बोथ ए अँड सी। पुढे निलेश केप प्लांट ऑन हिज ऑफिस डेस्क बट आफ्टर सम डेज ही रिअलाइज द प्लांट वॉज नॉट ग्रोईंग, व्हॉट कूड बी द पॉसिबल रिझन। निलेशने काय केलं? ऑफिसच्या डेस्कवरती म्हणजे ऑफिसमध्ये एक झाड लावलं छोटंसं, बट आफ्टर सम डेज ही रिअलाइज द प्लांट वॉज नॉट ग्रोईंग, त्याला काही दिवसांनी काय जाणवलं की त्या झाडाची वाढ होत नाही आहे। व्हॉट कूड बी पॉसिबल रिझन, मग का होत नाही आहे? तर कारण त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही, हे ते बघा, इनसफिशियंट सनलाइट, आपला आन्सर येईल ऑप्शन नंबर ए, इनसफिशियंट सनलाइट। बी काय आहे? इनसफिशियंट स्पेस, जागा कमी असो किंवा जास्त असो त्याचं झाड वाढण्यामध्ये काही फरक पडत नाही। पुढे पीपल टचिंग इन कंटिन्युअसली, लोकांनी त्याला जास्त हाताळलं म्हणून झाड वाढत नाही असंही होत नाही, नन ऑफ दीज, मग आपलं आलं ऑप्शन नंबर ए, इनसफिशियंट सनलाइट। विच ऑफ द फॉलोइंग इज हर्ब, खालील हर्ब कोणतं आहे? इथे बघा आळूची पानं आहे, इथे कॅक्टस, इथे मँगो आणि इथे तुळशीचं रोपटं आहे, मग यातील हर्ब, हर्ब म्हणजे काय? रोपटं, तुळस, आपलं ऑप्शन नंबर डी। खाली फाइंड द ऑड वन आउट, हे काय आहे? रॅडिश, कॅरेट, स्वीट पोटॅटो आणि ब्रिंजल। आता रॅडिश, कॅरेट आणि स्वीट पोटॅटो तीनही काय आहे? कंदमुळे म्हणजे जमिनीच्या खाली येणारी, आणि ब्रिंजल काय आहे? जमिनीच्या वरती येणारी, म्हणजे ऑप्शन नंबर डी, ऑड वन आउट। पुढे बघूया, बघा ओट इज अ, ओट काय आहे? स्पाइस
पल्स सीरियल का फ्लावर, ओट्स का है सीरियल है, ऑप्शन नंबर सी. स्टडी द बिलो चार्ट एंड चूज द करेक्ट ऑप्शन फॉर एक्स एंड वाय. टाइप्स ऑफ प्लांट्स इथे बघा चार्ट दिलेला आहे, टाइप्स ऑफ प्लांट्सचा, ट्री, श्रब, हर्ब्स, क्लाइंबर्स अँड क्रीपर, हे काय झाले प्लांट्सचे टाईप्स झाले. ट्री कॅश्यू, श्रब एक्स, हर्ब्स रसमेरी, क्लाइंबर वाय आणि क्रीपर स्ट्रॉबेरी. एक्स आणि वायच्या जागेवर काय दिले आहे त्यांनी, इथे आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे ते आपल्याला इथे भरायचे आहे. आता एक्स शब आणि क्लाइंबर म्हणजे आपल्याला छोटी झुडपं आणि क्लाइंबर जे वेल इथे लिहायचं आहे. आता बघा एक्स नीम, नीम हे काय आहे, शब होईल का, नाही, नीम हे ट्री आहे म्हणजे ऑप्शन हा येईल काय आपला, नाही. वाय पी प्लांट, वाय पी प्लांट आहे, हे क्लाइंबर आहे, हे बरोबर आहे, पण एक्स बरोबर आहे का, नाही. ऑप्शन नंबर सी एक्स ॲलोवेरा आणि वाय रोज. ॲलोवेरा हे झुडूपमध्ये येईल, शब किंवा हर्बमध्ये येईल रसमेरी, ठीक आहे, पण वाय रोज हे क्लाइंबरमध्ये येईल का, नाही. ऑप्शन नंबर सी पण येणार नाही. ऑप्शन नंबर बी एक्स लेमन, लेमन हे श्रब आहे, हे बरोबर आहे, आणि वाय पी प्लांट क्लाइंबर. ऑप्शन नंबर कोणता येईल मग, बी येईल. डी काय आहे, एक्स बनाना आणि वाय पम्पकिन, एक्स बनाना आणि वाय पम्पकिन क्लाइंबर होईल, पण बनाना श्रब होईल का, नाही. मग आपलं काय आलं ऑप्शन नंबर बी. पुढे विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ फ्रूट, यातील फ्रूट कोणतं नाही आहे, वॉटरमिलन, बीटरूट, ग्रेप्स आणि हे फ्रूट, यातील बघा ऑप्शन नंबर बी बीटरूट हे फ्रूट होणार नाही, ठीक आहे. विच ऑफ द फॉलोइंग स्टेज ऑफ प्लांट डेव्हलपमेंट नीड लेस सनलाईट, इथे बघा फोर स्टेप दिलेल्या आहेत, यातील कोणत्या स्टेपला सनलाईट कमी लागतो, लेस सनलाईट, ते बघा. ऑप्शन नंबर ए, ऑप्शन नंबर बी, ऑप्शन नंबर सी आणि ऑप्शन नंबर डी. ए बी सी डी यातील सगळ्यात कमी सनलाईट लागतो इथे बघा एला, ज्यावेळेस बी म्हणजे सीड जमिनीच्या आतमध्ये असतं त्यावेळेस त्याला सगळ्यात कमी सनलाईट लागतो. वरती आल्यानंतर सनलाईट त्याची आवश्यकता आपल्याला भरपूर प्रमाणात असते, लागते, ठीक आहे. आपला आन्सर काय येईल, ए. मग ऑप्शन नंबर कोणता येईल, ए असेल तो. ऑप्शन नंबर सी आपला आन्सर आहे, ऑप्शन नंबर सी ए, ठीक आहे. पुढे बघा विच पार्ट ऑफ द प्लांट सपोर्ट्स द प्लांट अँड टू स्टँड स्ट्रेट अबव द ग्राउंड, इथे बघा विच पार्ट ऑफ प्लांट सपोर्ट द प्लांट टू स्टँड स्ट्रेट अबव द ग्राउंड. मग ऑप्शन नंबर काय आलं, ए लीफ, बी फ्रूट, सी स्टीम आणि डी रूट. मग आपला आन्सर काय येईल स्टँड स्ट्रेट करण्यासाठी, प्लांट टू स्टँड स्ट्रेट अबव द ग्राउंड, काय येईल ऑप्शन नंबर सी स्टीम, ठीक आहे. कॅरेट इज अ डॅश डॅश ऑफ प्लांट, कॅरेट हा काय आहे, रूट, फ्रूट, स्टीम का फ्लावर, कॅरेट हे रूट आहे म्हणजे मूळ. विच ऑफ द फॉलोइंग इज ॲन एक्झाम्पल अ श्रब, श्रबचं एक्झाम्पल कोणतं आहे, मनी प्लांट, हिबिस्कस, ऑरेंज, ऑरेंज ट्री का ग्रेप्स, श्रबचं एक्झाम्पल कोणतं येईल, हिबिस्कस, जास्वंद, ठीक आहे. पुढे बघा 15 नंबर, इन द पिक्चर बिलो डिफरंट शीट्स आर गिवन, आयडेंटिफाय देम अँड चूज द करेक्ट ऑप्शन. आता ह्याच्यामध्ये राजमा किती आहे, ग्राउंडनट्स किती आहे, सनफ्लावर किती आहे आणि ग्रीन ग्राम किती आहे, इथे आपल्याला काउंट करायला सांगितलं आहे. तर ठीक आहे, राजमा, तर राजमा काउंट करूया, 1, 2, 3, 4, 5, 6, 7,
8, 9, 10 राजमा किती झाले 10. त्यानंतर ग्राउंडनट्स, ग्राउंडनट काउंट करूया 1, 2, 3, 4, 5, 6, 7. मग ग्राउंडनट किती झाले 7 झाले. हां, त्यानंतर सनफ्लावर, सनफ्लावरचे बी आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7. सनफ्लावरचे सीड्स किती आहे 6 आहे, सनफ्लावर 6. आणि ग्रीन ग्राम, ग्रीन ग्राम जो मूग 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ग्रीन ग्राम किती आहे 8. मग आपण इथे बघूया राजमा 10 कुठे आहे, इथे राजमा 9, ऑप्शन नंबर ए नाही, बी नाही, सी पण नाही, आणि डी राजमा 10 आहे. ग्रीन ग्राउंडनट 7 आहे, सनफ्लावर सीड 6 आहे, आणि ग्रीन ग्राम 8 आहे. ऑप्शन नंबर कोणता आला आपला, ऑप्शन नंबर डी. पुढे बघा 6 नंबर, आय ग्रो इन मडी पॉन्ड अँड स्टील लुक ब्युटिफुल, आय एम द नॅशनल फ्लावर. मी नॅशनल फ्लावर आहे आणि मी कुठे असतो, चिखल माती याच्यामध्ये. गेस हू एम आय, रोज, हिबिस्कस, लोटस का सनफ्लावर, सनफ्लावर नॅशनल, सॉरी लोटस, ऑप्शन नंबर सी लोटस काय आहे, आपलं नॅशनल फ्लावर आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज अ फ्लावर ऑफ अ प्लँट, फ्लावर ऑफ प्लँट कोणता येईल आहेत, कोणता येईल येतील फ्लावर ऑफ प्लँट, कॉलीफ्लावर, कॅबेज, मेथी अँड बीटरूट, कोणत्या येईल याच्यामध्ये, ऑप्शन नंबर ए कॉलीफ्लावर. पुढे विच ऑफ द फॉलोइंग फ्रूट कंटेन्स मोर दॅन वन सीड, वन सीड कोणतं येईल, पीच, बनाना, प्लम, डेट. विच ऑफ द फॉलोइंग फ्रूट कंटेन्स मोर दॅन वन सीड्स, आपलं येईल ऑप्शन नंबर बी बनाना. राईस इज ॲन एक्झाम्पल ऑफ, राईस कशाचं एक्झाम्पल आहे, पल्सेस, सिरियल्स, स्पायसेस, क ग्रेन्स, राईस काय आहे, ग्रेन्स आहे, म्हणजे आपलं ऑप्शन नंबर डी. अँड लास्ट, आय एम जनरली ग्रीन कलर, आय कॅन बी थीन ऑर थिक, आय मेक फूड ऑर माय प्लँट, हु डू यू थिंक आय एम. मग मी आय एम जनरली ग्रीन कलर, माझा कलर कसा असतो, जनरली ग्रीन कलर आहे. आय कॅन बी थीन अँड थिक, मी हलकी आणि अगदी पातळ बारीक अशी आहे. आय एम नॉट फॉर माय प्लँट, हु डू यू आय हु सो हु डू यू थिंक आय एम. स्टीम लिव्ज ब्रांचेस का सीड, काय येईल ऑप्शन, ऑप्शन नंबर बी लिव्ज म्हणजे पाने. ठीक आहे, मग मुलांना आपण आज काय बघितलं, ते बघा प्लांट्स अराउंड अस चॅप्टर नंबर 3. समजलं असेल तर जरूर कळवा, खाली कमेंट्स बॉक्सवरती कमेंट्स पाठवा, आणि व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.